नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे हेमास किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत आलू मेथी। त्यासाठी मी इथे 2 छोटे बटाटे उकडून सोलून आणि कापून घेतले आहेत। मेथी धुवून बारीक चिरून घेतली आहे। मीठ, हळद, तिखट चवीनुसार, फोडणीसाठी जिरे, मोहरी, आले लसणाची पेस्ट आणि थोडंसं हिंग मी वापरणार आहे। तुम्हाला हवं असेल, तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट वापरलं तरी चालेल। त्यानंतर मी इथे एक छोटा पॅन ठेवला आहे। पॅन मध्ये थोडंसं तेल टाकलं। तेल तापलं की आपण जिरे, मोहरी आणि आले लसणाची पेस्ट छान परतून घेणार आहोत। आले लसणाची पेस्ट थोडंसं लाल झाला कलर की आपण त्यामध्ये उकडलेला बटाटा जो आपण कापून घेतला आहे तो टाकणार आहोत। थोडंसं परतायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये आपले हळद, तिखट, मीठ हे टाकून घेणार आहोत आणि हिंग तुम्ही इथे टाकलं तरी चालेल किंवा नंतर पुढच्या स्टेपला टाकलं तरी चालेल। ते छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित मसाले सगळे मिसळले जातील। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं गरम मसाला किंवा धने पावडर इथे थोडंसं टाकलं तरी चालेल। त्यानंतर मी एक साधारण 2 ते 3 चमचे कोमट पाणी यामध्ये टाकत आहे, त्यामुळे आपण जे मसाले किंवा तिखट मीठ जे टाकलं आहे ते थोडंसं शिजायलाही मदत होईल आणि ते बटाट्याला व्यवस्थित लागेल पण। त्यानंतर आपण झाकण ठेवून 1 ते 2 मिनिट, जास्त नाही, फक्त थोडा वेळ त्याला शिजवून घेणार आहोत। आता हे व्यवस्थित शिजून झालं आहे। आता आपण यामध्ये जी आपण धुवून बारीक चिरून घेतलेली मेथी आहे ती यामध्ये टाकणार आहोत। मेथी टाकून छान परतून घ्यायचं आहे। मेथीच्या भाजीला, कुठल्याही पालेभाजीला फोडणीमध्ये टाकलं की त्याला पाणी आपोआप सुटतं मिठामुळे, त्यामुळे आपल्याला पाणी न टाकता आहे त्याच याच्यामध्ये छान परतून मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित 1 ते 2 मिनिट शिजून झाली की आपली भाजी आलू मेथीची तयार होईल। आपली आलू मेथीची भाजी व्यवस्थित छान तयार झाली आहे। खमंग वास येतो आहे मेथीचा। नक्की करून बघा। आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा।